आज आपल्याला बघायचं आहे आयडियल नॉन इन्व्हर्टिंग ॲम्प्लिफायर. तर सर्वात आपण फिगरबद्दल डिस्कशन करूया. या इथे बघा हा ऑपरेशनल ॲम्प्लिफायर आहे. आता नॉन इन्व्हर्टिंग ॲम्प्लिफायर आहे म्हणून याचा जो नॉन इन्व्हर्टिंग टर्मिनल आहे याला आपण इनपुट सोर्स हा ॲप्लाय केलेला आहे. त्या इनपुट सोर्सला आपण VIN असं म्हटलेलं आहे. नंतर या इथे बघा या इथं हा VO दॅट इज आउटपुट व्होल्टेज आहे. या आउटपुट व्होल्टेजचा सम पार्ट इज ॲप्लाइड टू द इन्व्हर्टिंग टर्मिनल, म्हणजेच याला आपण क्लोज लूप कॉन्फिगरेशन म्हणतो किंवा याला आपण फीडबॅक इफेक्ट्स असं म्हणतो. आणि हा फीडबॅक इफेक्टसाठी एक रेजिस्टन्स वापरला जातो, त्याला आपण फीडबॅक रेजिस्टर्स असं म्हटलेलं आहे. त्याचप्रमाणे या इथं हा जो इन्व्हर्टिंग टर्मिनल आहे या इन्व्हर्टिंग टर्मिनल आपण एक रेजिस्टर्स करून तो ग्राउंड केलेला आहे. म्हणजेच इथं बघा की जे नॉन इन्व्हर्टिंग टर्मिनल आहे त्याला आपण हा एक सोर्स ॲप्लाय केलेला आहे आणि जो इन्व्हर्टिंग टर्मिनल आहे याला आपण ग्राउंड केलेलं आहे. सो दॅट दिस ॲम्प्लिफायर इज कॉल्ड ॲज अ नॉन इन्व्हर्टिंग ॲम्प्लिफायर. ही याची एक डायग्राम आहे. आता याची डेफिनेशन काय दिलेली आहे बघा, इथे दिलेली आहे. ॲन ॲम्प्लिफायर विच ॲम्प्लिफाईज द इनपुट विदाउट प्रोड्युसिंग एनी फेज. असा ॲम्प्लिफायर की जो आपण इनपुटला सिग्नल देणार आहे तो ॲम्प्लिफाय करणार विदाउट एनी फेज शिफ्ट बिटवीन इनपुट अँड आउटपुट. इनपुट आणि आउटपुटमध्ये तो कोणताही फेज शिफ्ट करणार नाही. सो दॅट इट इज कॉल्ड ॲज अ नॉन इन्व्हर्टिंग ॲम्प्लिफायर. बघा टेक्स्टबुकमध्ये आपल्याला एक डायग्राम दिलेली आहे. इथे आपण ही एक पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह हाफ वेव्ह घेतलेली आहे. तर बघा आउटपुटला सुद्धा इथं ही जी वेव्ज आहे ही ॲम्प्लिफाय झालेली, ती इन्क्रीज झालेली आहे तिचा ॲम्प्लिट्यूड. आणि इथं म्हटलेलं आहे विदाऊट एनी फेज शिफ्ट किंवा नो फेज शिफ्ट. म्हणजे जो तुम्ही इनपुटला सिग्नल देणार आहे तोच तुम्हाला आउटपुटला मिळणार आहे विदाऊट एनी फेज शिफ्ट. आणि म्हणून याला आपण काय म्हटलेलं आहे, नॉन इन्व्हर्टिंग ॲम्प्लिफायर. आता याचं फंक्शन कसं होतं ते आपण बघूया. बघा, द इनपुट इज अप्लाइड टू द नॉन इन्व्हर्टिंग इनपुट टर्मिनल ऑफ द ऑपरेशनल ॲम्प्लिफायर. मग आपल्याला नॉन इन्व्हर्टिंग ॲम्प्लिफायरला आपण हे जे नॉन इन्व्हर्टिंग टर्मिनल आहे त्याला आपण हा इनपुट सोर्स ॲप्लाय केलेला आहे. पुढे काय म्हणतो बघा, द नोड बी इज ॲट पोटेन्शियल V इनपुट. इथं हा जो नोड बी आहे त्याला आपण जे सोर्स ॲप्लाय केलेला आहे त्यातलं पोटेन्शियल काय असणार आहे, V इनपुट म्हणजे इनपुट व्होल्टेज. हेन्स द पोटेन्शियल ऑफ पॉईंट A इज सेम ॲज B विच इज ॲज V इन फ्रॉम द कन्सेप्ट ऑफ व्हर्च्युअल ग्राउंड. आता ॲक्च्युली काय होणार आहे बघा की आपण इथं इनपुट व्होल्टेज ॲप्लाय केला, निश्चितच काही करंट हा आउटपुट VO ह्या साईडला जाणार आहे. परंतु ह्या करंटचा काही पार्ट हा आपण बघा हा फीडबॅक केलेला आहे. आता करंट ह्या एमला डिवाईड होणार आहे. काही करंट हा ऑपरेशनल ॲम्प्लिफायरमध्ये एंटर होणार आहे आणि काही करंट हा R1कडे गेलेला आहे. मग आता होतं आहे काय की जो करंट हा ऑपरेशनल ॲम्प्लिफायरला गेला इन्व्हर्टिंग टर्मिनलला, तर तुम्हाला माहिती आहे की ऑपरेशनल ॲम्प्लिफायरमध्ये जो इनपुट रेजिस्टन्स असतो त्याच्या आतमधला हा इन्फानाईट असतो, त्याची व्हॅल्यू खूप हाय असते. आणि खूप व्हॅल्यू हाय असल्यामुळे देर इज नो करंट फ्लोविंग. यांच्यामधला जो करंट आहे हा फ्लो होत नाही. आणि म्हणून इथं काय होणार आहे की जे नॉड बीला जे पोटेन्शियल असणार आहे तेच कुठे असणार आहे, नॉड एला पोटेन्शियल असणार आहे बाय कन्सेप्ट ऑफ व्हर्च्युअल ग्राउंड. कारण याचं एक टर्मिनल कुठे गेलेलं आहे, ग्राउंडला गेलेलं आहे. मग ह्या कन्सेप्टनुसार जे पोटेन्शियल VB आणि VA हे काय असणार आहे, सेम. परंतु VB पोटेन्शियल कोणा एवढं आहे, V इनपुट एवढं आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. आणि म्हणून इथे म्हटलेलं आहे बघा की VA इज इक्वल टू VB इज इक्वल टू V इन. इनपुट व्होल्टेजचं जे पोटेन्शियल आहे तेच नॉड बीला आहे आणि व्हर्च्युअल कन्सेप्टने तेच कोणाला गेलं आहे, नॉड एला गेलेलं आहे. मग आता आपल्याला बघा फ्रॉम द आउटपुट साईड वी कॅन राईट. मग आता बघा इथून हा करंट फ्लो झालेला आहे, फीडबॅक केलेला आहे. मग हा जो आय करंट फ्लो झालेला आहे कोणत्या रेजिस्टर्समधून, फीडबॅक रेजिस्टर्समधून फ्लो झालेला आहे. याची जर व्हॅल्यू आपल्याला काढायची असेल तर आपल्याकडे ओम्स लॉ आहे. ओम्स लॉ काय सांगतो, I इज इक्वल टू V/R. तर निश्चित या दोन पॉईंटचं पोटेन्शियल, तर करंट असा फ्लो झाला म्हणजे हे हायर पोटेन्शियल आहे आणि हे लोअर पोटेन्शियल आहे. म्हणजे इथे काय येणार, VO मायनस VA
आणि अपॉन काय येणार आहे आर एफ. बघा व्ही अपॉन आरनी व्ही ओ मायनस व्ही ए अपॉन आर एफ. सो व्ही ओ व्हॉट इज व्ही ए? व्ही ए इज इक्वल टू व्ही इन मीन्स इनपुट व्होल्टेज अपॉन आर एफ. म्हणजे बघा हा जो आय करंट आहे जो आर एफ रेजिस्टर्समधून फ्लो झाला त्याची ह्या पद्धतीने आपल्याला व्हॅल्यू काढते. आता पुढे बघायचं आहे ॲट द इन्व्हर्टिंग टर्मिनल. आता इथे हा जो इन्व्हर्टिंग टर्मिनल आहे इथे आपण बघितलं करंट जरी इथं स्प्लिट झालं आहे देर इज नो करंट फ्लो. त्यामुळे ह्या आर एफ करून आलेला सर्व करंट हा कुठून फ्लो होणार आहे? आर वन या रेजिस्टर्समधून फ्लो होणार आहे. आता करंट इकडे फ्लो झालेला आहे म्हणजेच हे पोटेन्शियल हायर आहे आणि हे ग्राउंड पोटेन्शियल म्हणजे झिरो आहे. सो आय इज इक्वल टू इथे म्हणूया आपण व्ही ए मायनस व्ही झिरो. आता हे ग्राउंड आहे त्यामुळे इथं व्हॅल्यू काय घेतली? झिरो. आणि कोणत्या रेजिस्टर्समधून फ्लो होतो? आर वन, म्हणून इथं आलं आर वन. सो आय इज इक्वल टू व्ही इनपुट. व्ही ए म्हणजेच काय? व्ही इनपुट अपॉन आर वन. म्हणजे बघा हे दोन्ही रिलेशन आय ह्या करंटचेच आलेले. आधी तर त्यांनी म्हटलंय बघा एंटायर करंट पास थ्रू आर वन ॲज अ इनपुट करंट. यामध्ये जो करंट पास झालेला आहे हा कुठून पास झालेला आहे? आर वन यामध्ये ऑफ ऑपरेशनल ॲम्प्लिफायर इज झिरो. परंतु ए पासून जो करंट ऑपरेशनल ॲम्प्लिफायरमध्ये गेलेला आहे तो झिरो गेलेला आहे. ही कन्सेप्ट क्लिअर झाली असेल तुम्हाला. आता बघा हे दोन्ही इक्वेशन आयचेच आहे आणि म्हणून इथं बघा व्ही झिरो मायनस व्ही इन अपॉन आर एफ आणि इज इक्वल टू व्ही इनपुट अपॉन आर वन. टेक्स्टबुकमध्ये त्यांनी शॉर्टमध्ये कन्सेप्ट दिलेली आहे म्हणून तीच आता आपण बघूया की दोन्ही आयचे इक्वेशन आहे व्ही झिरो मायनस व्ही इन अपॉन आर एफ इज इक्वल टू व्ही इन अपॉन आर वन. मग हा जो फीडबॅक रेजिस्टन्स आहे दोघांना डिवाइड झाला व्ही नॉट अपॉन आर एफ मायनस व्ही इनपुट अपॉन आर एफ इज इक्वल टू व्ही इनपुट अपॉन आर एफ. मग आता हा जो मायनस होता त्या तिकडे गेला प्लस झाला. सो व्ही नॉट अपॉन आर एफ इज इक्वल टू व्ही इनपुट आर एफ प्लस व्ही इनपुट आर वन. या दोघांमध्ये व्ही इनपुट कॉमन घेतला सो वन अपॉन आर एफ याच्यामध्ये वन अपॉन आर वन. क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं सो आर वन प्लस आर एफ अपॉन आर वन आर एफ. मग इथं बघा व्ही ओ अपॉन आर एफ हे आपल्याला रिलेशन मिळालं. तर हा व्ही इनपुट मल्टिप्लाय होतो तो डिवाइड केला आणि आर एफ इकडे काय केला? मल्टिप्लाय. आणि म्हणून पुढचं इक्वेशन काय झालं बघा व्ही ओ अपॉन व्ही इन आर वन प्लस आर एफ अपॉन आर वन आर एफ आणि हा जो आर एफ डिवाइड होता तो इकडे काय झाला? मल्टिप्लाय. हा आर एफ कॅन्सल झाला. सो व्ही ओ अपॉन व्ही इन इज इक्वल टू आर वन प्लस आर एफ अपॉन आर वन. मग आता पुढे पण याच्यामध्ये हे केलं की व्ही ओ अपॉन व्ही इन हा आर वन आहे दोघांना डिवाइड झाला आर वन बाय आर वन प्लस आर एफ अपॉन आर वन. आर वन बाय आर वनची व्हॅल्यू वन आणि प्लस आर एफ अपॉन आर वन. आणि म्हणून आपल्याला एक व्ही ओ अपॉन व्ही इन म्हणजेच काय याला आपण म्हटलेलं आहे गेन इन पोटेन्शियल. पोटेन्शियल किती वाढलं आउटपुटला हे काढण्यासाठी आपण रेशो घेतो आउटपुट व्होल्टेज अपॉन इनपुट व्होल्टेज. सो पोटेन्शियल गेन काढायचं असेल तर व्ही ओ अपॉन व्ही इन. बट व्हॉट इज व्ही ओ अपॉन व्ही इन? सो वन प्लस आर एफ अपॉन आर वन. मग तुम्हाला फीडबॅक रेजिस्टरची पण व्हॅल्यू माहिती आहे आर वनची पण व्हॅल्यू माहिती आहे. यांचा रेशो घ्या तो वनमध्ये ॲड करा तुम्हाला पोटेन्शियल गेन मिळणार आहे. त्याचप्रमाणे आपल्याला जर आउटपुट व्होल्टेज काढायचं असेल तर हे ह्याच रिलेशनवरून काढलेलं आहे की हा जो व्ही इनपुट आहे फक्त याला काय होणार? इनटू. सो आउटपुट व्होल्टेज इज इक्वल टू वन प्लस आर एफ अपॉन आर वन इंटू व्ही इनपुट. आपल्याला आर एफची व्हॅल्यू माहिती आहे आर वनची माहिती आहे. इनपुट सोर्स जो आपण ॲप्लाय करतो तो पण आपल्याला माहिती आहे. त्यामुळे आपल्याला आउटपुट व्होल्टेजसुद्धा इथे आपल्याला काढता येईल. इथे म्हटलेलं आहे बघा द पॉझिटिव्ह साईन इंडिकेट दॅट देर इज नो फेज शिफ्ट बिटवीन इनपुट अँड आउटपुट. इथे हा पॉझिटिव्ह आलेला आहे आर एफ अपॉन आर वन. मागच्या वेळेस इन्व्हर्टिंग ॲम्प्लिफायरला हा फक्त निगेटिव्ह आला होता मायनस आर एफ अपॉन आर वन. इथं पॉझिटिव्ह साईन इंडिकेट्स करतं देर इज नो फेज शिफ्ट. आता इथे आपल्याला कम्पॅरिझन दिलेली आहे बघा आयडियल इन्व्हर्टिंग ॲम्प्लिफायर आणि नॉन इन्व्हर्टिंग ॲम्प्लिफायर. तर इन्व्हर्टिंग ॲम्प्लिफायरमध्ये जो व्होल्टेज गेन असतो ए व्ही तो असतो मायनस आर एफ अपॉन आर वन आणि नॉन इन्व्हर्टिंगमध्ये आत्ताच आपण बघितलं वन प्लस आर एफ अपॉन आर वन. मग नेहमी लक्षात ठेवा की नॉन इन्व्हर्टिंग ॲम्प्लिफायरमध्ये
जो व्होल्टेज गेन असणार आहे तो नेहमी इट इज ग्रेटर दॅन 1, कारण 1 प्लस आलेला आहे. हा मात्र काही पण असू शकतो. पुढे इथं काय म्हटलेलं आहे बघा, द आउटपुट इज इन्व्हर्टेड विथ रिस्पेक्ट टू इनपुट. जे आपण इनपुट देतो त्याच्या इन्व्हर्टेड, म्हणजे इथं जर आपण पॉझिटिव्ह स्टार्टिंग हाफ सायकल दिली तर आउटपुटला आपल्याला निगेटिव्ह हाफ सायकल मिळते. इथे नो फेज शिफ्ट बिटवीन इनपुट अँड आउटपुट. इथे तुम्ही इनपुटला जी सिग्नल द्या तोच आपल्याला आउटपुटला ॲम्प्लिफाय होऊन मिळतो. इथे थर्ड पॉईंट आहे, द व्होल्टेज गेन कॅन बी ॲडजस्टेड ॲज अ ग्रेटर दॅन, इक्वल ऑर लेस दॅन. इथं -RF/R1 आलेला आहे, त्यामुळे हा रेशो ग्रेटर दॅन येऊ शकतो 1पेक्षा, किंवा इक्वल टू किंवा लेस दॅन पण येऊ शकतो. पण इथे फार महत्त्वाचं सांगितलं आहे बघा, द व्होल्टेज गेन इज ऑलवेज ग्रेटर दॅन 1. इथं व्होल्टेज गेन हा नेहमी 1पेक्षा काय असतो, ग्रेटर असतो. नंतर द इनपुट इम्पिडन्स इज R1. याच्यामधला इनपुट इम्पिडन्स R1 असतो. अँड द इनपुट इम्पिडन्स इज एक्स्ट्रीमली लार्ज. हा जो ऑपरेशनल ॲम्प्लिफायरमधला जो इंटरनल इम्पिडन्स, इनपुट इम्पिडन्स, हा काय असतो, लार्ज. तर अशा पद्धतीने एक्झामच्या वेळेस क्वेश्चन विचारलं ही कम्पॅरिझन राईट करा. ओके, थँक्यू.